मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुरुड बीच दापोली इथलं सर्वात सुंदर रिसॉर्ट, ज्याचं नाव आहे सिल्वर सँड बीच रिसॉर्ट। हे रिसॉर्ट मुरुड बीचवर असून हे दापोलीपासून साधारण 12 किलोमीटर अंतरावरती आहे। तसेच मुंबईपासून 240 किलोमीटर आणि पुण्याहून 180 किलोमीटर अंतरावरती आहे। त्यामुळे मुंबई पुण्यामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी हे रिसॉर्ट जवळ असल्यामुळे इथे शक्यतो वीकेंडला मुंबई पुण्याचे पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते। या रिसॉर्टबद्दल जर सांगायचे झाले तर हे रिसॉर्ट अगदी बीचला लागून आहे, म्हणजेच बीच टच आहे। तसेच रिसॉर्टमधून बीचला जाण्यासाठी वाटसुद्धा आहे। त्याचबरोबर रिसॉर्टच्या बाहेर प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे। रिसॉर्टमध्ये प्रवेश केल्या केल्या खूपच प्रसन्न वाटते। गेटला लागूनच डाव्या बाजूला रिसॉर्टचे रिसेप्शन आहे। इथूनच सरळ पायवाट ही समुद्रकिनाऱ्यावरती जाते, म्हणजे रिसॉर्टच्या गेटमधूनच आपल्याला समुद्रकिनाऱ्याचे दर्शन होते। रिसॉर्टच्या परिसरामध्ये भरपूर मोकळी जागा असून त्या जागेत खूप सारी नारळाची झाडे आहेत। रिसॉर्टमधल्या रूम्सबद्दल जर बोलायचं झालं तर इथल्या रूम्स स्वच्छ व प्रशस्त आहेत, अगदी वेल मेंटेन आहेत। टॉयलेटसुद्धा स्वच्छ आहेत। इथे तुम्हाला AC नॉन AC असे दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहेत। त्याचबरोबर एकाच कॉटेजमध्ये तुम्ही एक्स्ट्रा पर्सनसुद्धा ॲड करू शकता, फक्त बुकिंग करताना तसं तुम्हाला सांगावं लागतं। रूम्समध्ये तुम्हाला फॅन्स, AC, बेड, वॉर्ड्रोब, साईड टेबल, सेंटर टेबल, चेअर्स अशा काही बेसिक फर्निचरची सुविधा देण्यात आलेली आहे। ओवरऑल इथल्या रूम्स ज्या आहेत त्या वेल मेंटेन आणि खूप सुंदर आणि क्लीन तर आहेतच, त्याचबरोबर याला अटॅच असणारे जे वॉशरूम्स आहेत ते सुद्धा वेल मेंटेन आहेत। रिसॉर्टच्या मोकळ्या जागेमध्ये एक स्टेज आहे जिथे संध्याकाळच्या वेळेला वेगवेगळे कार्यक्रम होत असावेत। त्याचबरोबर मोकळ्या जागेत आजूबाजूला कॉटेजेस आहेत। या कॉटेजेसमधून बाहेर आल्या आल्या आपल्याला समुद्राचे दर्शन घडते। एकूणच रिसॉर्टचा संपूर्ण परिसर खूपच सुंदर आहे। इथे जेवणाची सोयसुद्धा खूप सुंदर आहे। इथे रिसॉर्टच्या परिसरामध्येच त्यांचे किचन आहे आणि किचनच्या समोरच्या बाजूलाच रिसॉर्टच्या आवारामध्ये डायनिंगची सोय केलेली आहे। तुम्ही बाहेरून क्वांटिटीमध्ये फिश विकत आणून तुम्ही या रिसॉर्टच्या किचनमध्ये बनवायला सुद्धा देऊ शकता। ते तुम्हाला व्यवस्थितपणे आणि खूप चांगल्या पद्धतीने बनवून देतात। फक्त यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे पे करावे लागतात। रिसॉर्टमध्ये सुद्धा तुम्हाला हवे तसे व्हेज नॉनव्हेज जेवण मिळते। इथल्या जेवणाची चवसुद्धा अगदी उत्तम आहे। इथे जवळ साधारण 5.5 किलोमीटरच्या अंतरावर हर्णे बंदर आहे। तिकडे तुम्हाला ताजे मासे मिळतात। तिकडे खूप मोठे माशांचे मार्केट आहे। तिकडे माशांचा लिलाव असतो। या लिलावामधून सुद्धा तुम्ही क्वांटिटीमध्ये मासे विकत घेऊन आणून या रिसॉर्टच्या किचनमध्ये बनवायला देऊ शकता। इथला समुद्रकिनारासुद्धा खूप सुंदर आहे। या समुद्रकिनाऱ्यावरील माती सिल्वर कलरची आहे। मुख्य म्हणजे समुद्रकिनारा सुरक्षित आहे। इथे वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स बघायला मिळतात, त्याचा आनंदसुद्धा तुम्ही घेऊ शकता। तसेच सकाळच्या वेळेत तुम्ही डॉल्फिन राईडलासुद्धा जाऊ शकता। वीकेंडला इथे भरपूर पर्यटकांची गर्दी बघायला मिळते। संध्याकाळच्या वेळेला इथला समुद्र आणखीनच सुंदर दिसायला लागतो, कारण इथं होणारा जो सनसेट आहे त्याचं जे दृश्य आहे ते खूपच सुंदर असते। दापोलीमधला हा मुरुड या गावातला हा जो बीच आहे तो खूपच सुंदर, स्वच्छ आणि क्लीन आहे। तर मित्रांनो, तुम्ही एकदा तरी दापोलीमधला हा जो मुरुड बीच आहे तो बघायला नक्की या। आणि मुरुड बीचवरती जर येणार असाल तर सिल्वर सँड बीच रिसॉर्टमध्ये नक्की राहायला विसरू नका। हे रिसॉर्ट खरंच खूप सुंदर आहे, विशेष म्हणजे फॅमिलीसाठी, तसेच ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत अशा लोकांसाठी हे रिसॉर्ट अगदी योग्य रिसॉर्ट आहे। इथे सकाळी सकाळी मस्तपैकी ब्रेकफास्टची सोय केलेली असते। इथे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजेस तुम्हाला बघायला मिळतात। एकतर तुम्ही आला कार्ड थ्रूसुद्धा फूड ऑर्डर करू शकता किंवा पॅकेज म्हणजे पर पर्सन पॅकेजनेसुद्धा तुम्ही हे रिसॉर्ट बुक करू शकता। या रिसॉर्ट संदर्भातली संपूर्ण माहिती व कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळतील।